नमस्कार, मी प्रमोद भेटेकर, बायोफॅक्टर प्रतिनिधी, लातूर धाराशिव सेल्स ऑफिसर म्हणून काम करतो. तर वांग्यामधली मर थांबवता येते ती कशी प्रकारे शेतकऱ्यांनी थांबवलेली आहे, यासाठी आज आपण शेतकऱ्याच्या भेटीसाठी आलो आहोत. तर नमस्कार, नमस्ते. आपला परिचय द्या. मी डोके रामेश्वर, राहणार खरोसा, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा मोबाईल नंबर आहे 95 52 47 85 73. मी वांग्यामध्ये सुरुवातीच्या काळात 1 महिना सव्वा महिना झाल्यानंतर भरपूर प्रमाणात मर व्हायला लागली. एक 5-10% मर झाली. बऱ्याच कंपन्याचे औषधं आणून सोडली मी. त्याचा मला रिझल्टच आला नाही. थोडे दिवस चालायचं, एक 8 दिवस थांबायचं, नंतर आणखी मर व्हायची. असं 1 महिना झालं. माझी 10% वांग्याची झाडे उमळून गेली, मर झाली मग झाडाची. त्यानंतर मग तुमच्या कंपनीचं बायोफॅक्टर BSL-4 आहे ते वापरलं. ते वापरल्यानंतर 8-10 दिवसानंतर मला त्याचा रिझल्ट चांगला आला. पूर्ण 100% मर थांबली. त्यानंतर तुम्ही किती वापरलं आणि कसं वापरलं? हे ड्रिपमधनं वापरले. एका एकरसाठी 1 लिटर. माझा 1.5 एकरचा प्लॉट आहे. 1.5 एकर सोडलं होतं. 1.5 लिटर. 1.5 लिटर. 1.5 लिटर म्हणजे 200 लिटर पाणी करून 200 लिटर पाण्यामध्ये 1.5 लिटर BSL-4 घातलं आणि ड्रिप वॉटर सोडून दिलं. आणि ह्याचे अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळाले. 1 नंबर 1 नंबर. बाकी आजूबाजूचे सुद्धा शेतकरी वांग्याच्या मरीसाठी किंवा इतर पिकाच्या मरीसाठी परेशान असतात. हो, आहेत तर आहेत. त्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता? आणि हे चांगलं सगळ्यात नंबर 1 मॉलिक्युल आहे. आता मी भरपूर काय तर 7-8 कंपनीचे 7-8 वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरले ना. आळवणी केल्या, ड्रेसिंग केल्या, ड्रिप वॉटर सोडलं. तेवढेच एक 8-10 दिवस थांबायचं, नंतर आणखी चालू व्हायचं. माझी कमीत कमी 10%च्या पुढून झाडं गेली. आता हे BSL-4 सोडून किती दिवस झाले तुम्हाला? आता BSL-4 सोडून 1 महिन्याच्या वरी झाली. त्या 1 महिन्यामध्ये एकही वांग्याचं झाड नाही मेलेलं आजी बिलकुल नाही. चालेल, अतिशय सुंदर अनुभव तुम्ही घेतला आणि अतिशय सुंदर माहिती सुद्धा तुम्ही आम्हाला दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.